नमस्कार. आज आपण बघणार आहोत की 50,000चा एक नवीन फ्युचरिस्टिक पोर्टफोलिओ कसा बनवायचा. त्याआधी या व्हिडिओ चालू होण्याच्या आधी तुम्हाला एक माझी विनंती आहे की हा व्हिडिओ कोणता स्टॉक सेल आणि बाय करायची कोणती काही रिकमेंडेशन नाही. तुम्हाला जर या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही तुमच्या रिस्कवर करा आणि कधी पण इन्व्हेस्ट करायच्या आधी तुम्ही तुमच्या स्वतःची रिसर्च करत जा. तर चला आपण या व्हिडिओमध्ये 9 फंडामेंटल स्ट्रॉंग शेअर आपण बघणार आहोत. हे सगळे शेअर आपण वेगवेगळ्या सेक्टरमधून घेतलेले आहेत. याच्यातून काही शेअर आपापल्या सेक्टरमध्ये लीडरची पोझिशन करतात, म्हणजे लीडरची पोझिशन प्ले करतात. आणि हे सगळे शेअर जे आहेत ते कन्सिस्टंट कंपाऊंड आहे आणि काही वर्षापासून कन्सिस्टंटली ग्रोथ होत आहे आणि पुढच्या काही वर्षात कन्सिस्टंट ग्रोथ होईल. या सेक्टरमध्ये म्हणजे या पोर्टफोलिओपैकी काही याच्यापैकी 4 ते 5 शेअर माझ्याकडे आहेत माझ्या पोर्टफोलिओमध्ये आणि जे राहिलेले आहेत मी त्याला पुढे जाऊन बाय करण्याची विचार करत आहोत. तर चला मग आपण आता सगळे शेअर्स बघून घेऊया. तर आपला जे पहिला शेअर आहे ते IT सेक्टरमधला आहे. त्याचं नाव आहे विप्रो. हा शेअर सध्या 642 रुपयावर ट्रेड करत आहे. काल हे खूप जास्त म्हणजे जवळपास 6 ते 6.5% खाली पडला होता, कारण की याचा क्वार्टरली रिझल्ट जेवढा आपण एक्सपेक्ट केला होता तेवढा आलता नाही. पण क्वार्टरनं काहीच होत नाही. आपण लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करत आहोत. आपल्याला 10-15 वर्षाचाच कवा पण विचार करायचा आहे आणि असेच चान्स राहतात जे फंडामेंटली स्टॉक जे कंपन्या राहतात त्याच्यात इन्व्हेस्ट करायसाठी. डायरेक्ट 720 शेअर हा तुम्हाला आज 642वर मिळणार आहे. तर चला आपण याची थोडीशी फायनान्शियल बघून घेऊया. याचा मार्केट कॅप आहे 3,51,242 करोड, म्हणजे लार्ज कॅप आहे, याच्यात तर काही विषय नाही. आणि सध्याचा याचा जे PE आहे ते आहे 29 आणि याचा जी ROE आहे ते आहे 19.6% आणि ROCE आहे ते आहे 22.1%. म्हणजे ROE आणि ROCE पण दोन्ही एक्सलंट आहे. आणि प्रमोटरची होल्डिंग पण डिसेंट आहे. प्रमोटरची होल्डिंग आहे 73%, म्हणजे हे चांगले संकेत आहेत की आपण या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करावं. आणि डेब्ट म्हणजे कर्ज किती आहे या कंपनीवर, सध्याचं कर्ज जे आहे ते आहे 13,821 करोड. डेप्ट टू इक्विटी आहे 0.22 ओनली, म्हणजे डेप्ट काहीच नाही कंपनीनुसार. कंपनी एवढी मोठी आहे, 13,000 करोड, काय जास्त डेट नाही. आणि कंपनीकडे नेट कॅश फ्लो जे आहे ते आहे 2,556 करोड, म्हणजे कंपनीकडे एवढे पैसे साईडला पडून आहेत. ठीक आहे, म्हणजे या पैशापैकी कंपनी आपल्याला एक्सपांड करण्यासाठी पैसे यूज करू शकते. बरं, हे शेअर माझ्याकडे उपलब्ध आहे चांगल्या पद्धतीने आणि मी कालसुद्धा याच्यात बाईंग केलेली आहे. आणि जर हा शेअर खाली पडला तर मी पुन्हा याच्यात ॲव्हरेजिंग करणार आहोत. तर चला मग आता आपण दुसरा शेअर बघून घेऊया. तर दुसरा जे शेअर आहे ते फायनान्स सेक्टरमधला आहे. ते आहे मथुर फायनान्स गोल्ड लोनमधली सर्वात मोठी भारताची कंपनी आहे आणि हा शेअर पण माझ्या पोर्टफोलिओमध्ये अवेलेबल आहेत. तर चला हिचे आपण फायनान्शियल बघून घेऊया. हिची जे मार्केट कॅप आहे ते आहे 60,081 करोड, म्हणजे लार्ज कॅप मार्केट कॅप आहे, तुम्हाला इथून दिसून कळतेच. आणि याचं जे PE आहे ते आहे 15.2, म्हणजे जास्त काही ओव्हर व्हॅल्यूड नाही, का अंडर व्हॅल्यूडमध्ये मोडल्या जाते. इथं तुम्ही बाय करू शकता. आणि याचं जे ROE आहे ते आहे 27.8% आणि ROCE जे आहे ते आहे 15.8%, दोन्ही पण एक्सलंट आहे. आणि प्रमोटर होल्डिंग पण याची खूप चांगली आहे, 73.4% प्रमोटर होल्डिंग आहे. आणि या ज्या कंपनीवरचे 48,765 करोड कर्ज खूप जास्त आहे, कारण की फायनान्स सेक्टरमधली कंपनी आहे, पैशाचा व्यवहार आहे, तर कर्ज यांना घ्यावंच लागते. आणि डेट टू इक्विटी आहे ते आहे 2.98 आणि नेट कॅश फ्लो आहे ते आहे 1,612 करोड, म्हणजे 1,612 करोड कंपनीकडून कॅश इक्विव्हॅलेंट म्हणजे शिल्लक आहे. तर आत्ता सध्या हे जे आहे ते 1492वर ट्रेड करत आहे. खूप चांगली गोष्ट होती जर हा शेअर 1400वर आला तर एक्युमुलेट करण्यासाठी. 1400वर जर हे शेअर आला तर मी नक्कीच याच्यात ॲव्हरेजिंग करेल, कारण की हे नंबर 1 फायनान्समधला माझ्या मतीने शेअर आहे जे कमी पैशात भेटते ते. ठीक आहे, तर आपण तिसरा शेअर बघून घेऊया. तिसरा जे शेअर आहे ते पेंटिंग सेक्टरमधून आपण घेतलेला आहे. पेंटिंग सेक्टरमधले वन ऑफ द लीडिंग कंपनी म्हणजे एशियन पेंट. सध्या हा ट्रेड 3,373वर ट्रेड करत आहे. याची आपण फायनान्शियल पण बघून घेऊया. हिचा जे मार्केट कॅप आहे ती आहे 3,23,758 करोड. लार्ज कॅप आहे ते असंच
म्हणजे लार्ज कॅप आहे आपल्याला इथून दिसून कळते. आणि पी जे आहे ते आहे 99.5. सो थोडंसं ओव्हर व्हॅल्यूड आहे, पण काही असे स्टॉक असतात त्याचा पी हमेशा ओव्हर व्हॅल्यूड असतो. आणि याचा जे ROE आहे ते आहे 27.3% आणि ROCE आहे ते आहे 34.8%. म्हणजे दोन्ही पण एक्सलंट आहे. आणि प्रोमोटर होल्डिंगसुद्धा डिसेंट आहे, ते आहे 52.79%. म्हणजे चांगली होल्डिंग आहे. आणि कंपनीवर जे कर्ज आहे ते आहे 1399 करोड. ते मग त्याची डेट टू इक्विटी होते 0.11. म्हणजे काहीच कर्ज नाही, डेट टू इक्विटी 1च्या खाली आहे. तर चांगला स्टॉक कन्सिडर आहेच काही वर्षापासून आणि पुढे पण चांगल्या प्रकारे आपल्याला परफॉर्मन्स देईल. आणि याचा जे नेट कॅश फ्लो आहे ते आहे 2492. तर स्टॉक चांगला आहे. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. इन्व्हेस्टर करायचे असेल तर लाँग टर्मसाठी करा, शॉर्ट टर्मसाठी हे सगळे स्टॉक नाहीत, कारण की याचा जे मेन रोल आहे ते लाँग टर्मसाठीच आपल्याला दिसून येतो. तर चला मग आपण आपला आता चौथा स्टॉक बघूया. तर आपला जे चौथा स्टॉक आहे ते आहे पिडिलाइट इंडस्ट्री. पिडिलाइट इंडस्ट्री सगळ्यात मोठी कंपनी आहे केमिकल इंडस्ट्रीमध्ये. सध्या जे याचा जे प्राईज आहे ते आहे 2702 वर ट्रेड करत आहे. चला आता आपण याची फायनान्शियल बघून घेऊया. पिडिलाइट इंडस्ट्रीचे मार्केट कॅप आहे 1,37,418 करोड. आणि याचा जे पी आहे ते आहे 102. थोडंसं ओव्हर व्हॅल्यूड आहे, पण पिडिलाइटसारखा स्टॉक मोनोपोली स्टॉक आहे, त्याचा पी हमेशा ओव्हर व्हॅल्यूड असणार आहे. आणि याची जे ROE आहे ते आहे 22.5% आणि ROC जे आहे ते आहे 29.4%. दोन्ही पण एक्सलंट आहे ROC आणि ROCE. आणि प्रमोटरकडे होल्डिंग जे आहे ते आहे 70.98%. प्रमोटरकडे पण होल्डिंग चांगली आहे. आणि या कंपनीवर जे कर्ज आहे ते आहे 763 करोड. त्या कर्जानुसार याचा डेट टू इक्विटी होते 0.13 फक्त. आणि याच्याकडे नेट कॅश फ्लो आहे -372 करोड. नेट कॅश फ्लो मायनसमध्ये काऊन असेल, कारण की हिनं आपलं दुसरी फॅक्टरी उघडली असेल तर त्याच्यात खर्च आलेला आहे, तर मायनसमध्ये दाखवते. पण काही नाही, कंपनी एकदम चांगली आहे. पिडिलाइट इंडस्ट्री कन्सिडर कंपाऊंड आहे. तुम्ही याच्यात पैसे टाकला तर कंपाऊंड होण्यासाठी याला किती टाईम सोडा, तुमचा पैसा किती पटीने कंपाऊंड करेल, फक्त तुम्हाला टाईम द्यावा लागेल. नेट कॅश फ्लो काही दिवसाकडे तुम्हाला प्लसमध्ये दिसेल. तर बाय करायची असेल तर तुमच्या रिस्कवर करा आणि बाय केली तर होल्ड करून ठेवा. तर पाचवा स्टॉक आपण चेक करूया. तर आपला जे पाचवा स्टॉक आहे ते आपण फुटवेअर सेक्टरमधून घेतलेला आहे. फुटवेअर सेक्टरमध्ये लीडिंग कंपनी रिलॅक्सो फुटवेअर. तर सध्याचा याचा जे प्राईस आहे ते 1342 आहे. मार्केट कॅप याची आहे 13,459 करोड. याचा पी जे आहे ते 115 आहे, म्हणजे सध्या ओव्हर व्हॅल्यू स्टॉक आहे. आणि याचं जे ROE आहे ते आहे 20.2%. ROCE आहे 26%. आणि प्रमोटर होल्डिंग आहे 70.78%. आणि या कंपनीवर कर्ज जे आहे ते आहे 168 करोड. 168 करोड म्हणजे याचा डेट टू इक्विटी होते 0.09 ओनली, म्हणजे काहीच कर्ज नाही. कंपनी सध्या मिड कॅप आहे, काही दिवसाकडे लार्ज कॅप होईल कंपनी, कारण की स्पार्क पॅरागॉनची जे ब्रँड आहे ती रिलॅक्सोच बनवते. आणि हिच्याकडे नेट कॅश फ्लो आहे ते आहे 4 करोड. नेट कॅश फ्लो प्लसमध्ये आहे, तर चांगले आपल्याला संकेत दिसून मिळते. तुम्हाला बाय करायचं असेल तर करू शकता, पण लाँग टर्मसाठी करा. तर चला मग आपण आता सहावा स्टॉक बघून घेऊया. तर आपला जे सहावा स्टॉक आहे ते आहे HUL म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर. एकदम ब्ल्यू चिप स्टॉक आहे FMCG सेक्टरमधला. सध्याचा याचं जे प्राईज आहे ते आहे 2389. आणि याची जे मार्केट कॅप आहे एकदम लार्ज कॅप आहे. याची जे मार्केट कॅप आहे ते आहे 5,61,799 करोड. आणि याचा सध्याचा जो PE आहे ते आहे 66.5. आणि याचा जे ROE आहे ते आहे 29.2. आणि ROCE जे आहे ते आहे 39.2. आणि प्रमोटर होल्डिंग जे आहे ते आहे 61.90%. आणि या कंपनीवर कर्ज डेट म्हणजे ते आहे 1,129 करोड. डेट आणि याचा डेट टू इक्विटी आहे 0.02 ओनली, म्हणजे काहीच नाही, ऑलमोस्ट डेट फ्री कंपनी आहे. आणि या कंपनीकडे म्हणजे कॅश पडून नेट कॅश फ्लो आहे ते आहे -1,374. पण कंपनी खूप मोठी आहे, याच्यासाठी नॉर्मल गोष्टी आहेत. हे कंपनी एका झटक्यात सगळं बदलू शकते. फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी आहे, खूप दिवसापासून आहे. 1 वर्षात हा स्टॉक काहीच पडलेला नाही, यालाच आपण कन्सॉलिडेट फेज म्हणतो. काही दिवसाकडे तुम्हाला या स्टॉकमध्ये स्ट्रॉंग रॅली दिसून पडेल. तर चला मग आपण आता सातवा स्टॉक आपला बघूया.
तर आपला जे 7वा स्टॉक आहे ते बँकिंग सेक्टरमधली सगळ्यात मोठी कंपनी आहे. आपण बोलत आहोत HDFC बँकबद्दल. सध्याच्या याचं जे स्टॉक प्राईज आहे ते आहे 1533. चला आपण याची फायनान्शियल बघून घेऊया. मार्केट कॅप आपण याची बघूया. मार्केट कॅप आहे 8,49,788 करोड, म्हणजे लार्ज कॅप मार्केट कॅप आपल्याला इथं दिसून पडते. आणि या स्टॉकचं जे PE आहे ते PE आहे 24.8, म्हणजे जास्त काय ओव्हर व्हॅल्यूड नाही. तुम्ही इथं बाय करायचं कन्सिडर करू शकता. आणि याचं जे ROE आहे ते आहे 16.5% आणि ROCE जे आहे ते आहे 6.31%. ROCE थोडासा कमी आहे, पण कंपनी स्ट्रॉंग आहे, त्यामुळं टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आणि याचं जे प्रमोटरकडे होल्डिंग आहे ते आहे 25.80%. प्रमोटरकडे होल्डिंग कमी आहे, पण तेच FI आणि DI म्हणजे जे क्वालिफाईड इन्व्हेस्टर राहतात त्याच्याकडे जी होल्डिंग खूप दाबून आहे, तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आणि या कंपनीवर कर्ज जे आहे ते आहे 15,11,418 करोड. कर्ज खूप जास्त आहे, कारण की फायनान्स सेक्टरमधल्या कंपन्या आहेत, पैशाचा व्यवहार याचा चालू घेणं राहतेच, देणं घेणं. आणि याचं जे कर्जानुसार याचा डेट टू इक्विटी निघते ते निघते 60.20. आणि याच्याकडे नेट कॅश फ्लो म्हणजे 33,332 करोड रुपये पडून आहेत. हे म्हणजे याच्याकडे रिझर्व आहेत. हे कंपनी बोनस डिव्हिडंड देण्यासाठी काही पण करू शकते, आपल्या कंपनीला एक्सपांड करण्यासाठी करू शकते. तर हे ऑलवेज पॉझिटिव्ह आहे. आणि बँक इंडियातली सगळ्यात मोठी प्रायव्हेट कंपनी आहे HDFC बँक. चला मग इथं 8वा स्टॉक आपण बघून घेऊया. 8वा जे स्टॉक आहे ते आहे सुमितोमो केमिकल. ही पण मिड कॅप कंपनी आहे. याचं फ्युचर खूप ब्राईट आहे. सध्या आहे मिड आहे, लार्ज कॅप व्हायला काहीच टाईम लागणार नाही. हे सुद्धा कंपनी माझ्या पोर्टफोलिओमध्ये अवेलेबल आहे. याचे पण चांगले खासी क्वांटिटी माझ्याकडे आहेत. तर सध्याची याची जे प्राईज आहे ते आहे 398वर हे ट्रेड करत आहे. आपण याची फायनान्शियल थोडीशी बघून घेऊया. मार्केट कॅप आहे 19,881 करोड, म्हणजे मिड कॅप आपल्याला दिसून येते. आणि याचं जे PE आहे ते आहे 53.7. थोडंसं ओव्हर व्हॅल्यूड आहे. थोडंसं खाली आल्यावर तुम्ही बाय करायचं विचार करू शकता. आणि याचं जे ROE आहे ते आहे 24.8%, ROCE 32.3%. आणि याच्याकडे जे प्रमोटर होल्डिंग आहे ते आहे 75%. म्हणजे जेवढे मॅक्सिमम प्रमोटरकडं याचे शेअर्स आहेत, कारण की प्रमोटरवर कंपनीवर भरोसा आहे की पुढे जाऊन कंपनी खूप एक्सपांड होईल. काही दिवसात थोडीशी काय कमी होतील, कारण की पैसा लागते कंपनीला ग्रो करा, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर ठीक आहे. मग याच्याकडे कर्ज जे आहे ते आहे 42.9 करोड, म्हणजे कर्ज काहीच नाही नसल्यावर आणि जमा आहे. आणि याचं जे डेट टू इक्विटी आहे म्हणजे आहे 0.02 ओनली. आणि नेट कॅश फ्लो म्हणजे या कंपनीकडे किती पैसा पडून आहे ते आहे 120 करोड रुपये कंपनीकडे पडून आहेत. या कंपनीच्या मनात आलं तर एका सेकंडमध्ये याचा जे डेट आहे ते कमी करू शकते, कारण की 120 करोड रुपये पडून आहेत. आणि 42-43 करोड या कंपनीवर फक्त डेट आहे. तर ही पण कंपनी लॉंग टर्मसाठी एक नंबर कंपनी आहे. तर तुम्ही तुमच्या रिस्कने हिला बाय करू शकता. तर लास्टचा जे स्टॉक आहे आपण ते एकदा बघून घेऊया. तर आजचं जे आपलं 9वा स्टॉक आहे ते आपण 5 सेक्टरमधले घेतलेला आहे. त्याचं नाव आहे फिनोलेक्स इंडस्ट्री. सध्या 200 रुपयावर हा स्टॉक तुम्हाला अवेलेबल आहे. तर चला आपण याची थोडीशी फायनान्शियल बघून घेऊया. मार्केट कॅप आहे 12,422 करोड. मिड कॅप आहे. याचा जे PE आहे ते सुद्धा 13.3 आहे, म्हणजे ओव्हर व्हॅल्यूड नाही, अंडर व्हॅल्यूडमध्ये मोडला जातो. इथं तुम्हाला बाय करायची सिच्युएशन आहे. ठीक आहे. तर ROE याचा आहे ते आहे 28.9%, ROCE 35.6%, म्हणजे खूप चांगले ROE आणि ROCE आहे. आणि प्रमोटरकडे जे होल्डिंग आहे ते आहे 52.47%. प्रमोटरकडे सुद्धा चांगली होल्डिंग आहे. आणि या कंपनीवर जे कर्ज आहे ते आहे 30.2 करोड असं कर्ज आहे. कर्ज काहीच नाही नसल्या तर जमा आहे. आणि याची जी डेट टू इक्विटी आहे कर्जानुसार ते आहे 0.01 ओनली. आणि याच्याकडे नेट कॅश फ्लो ते आहे -26 करोड. -26 करोड 30 करोड या कंपनीसाठी काही नाही, कंपनी खूप मोठी आहे. तर चला आता आपण पुढचा डिसिजन करूया. तर आपण आज 9 कंपन्या बघलेल्या आहेत, तर त्यांना आपण एकदा रिवाइज करूया. नंबर 1 विप्रो, नंबर 2 मथुर फायनान्स, नंबर 3 एशियन पेंट, नंबर 4
पिडिलाइट इंडस्ट्री, नंबर 5 रिलॅक्सो, नंबर 6 HUL म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर, नंबर 7 HDFC बँक, नंबर 8 सुमितोमो केमिकल, नंबर 9 फिलिप्स इंडस्ट्री. तर चला आपण याच्यात ॲसेट ॲलोकेशन किती देऊ ते आपण एकदा चेक करूया. ॲसेट ॲलोकेशन म्हणजे आपल्याला किती कोणत्या कंपनीचे किती शेअर घ्यायचे आहेत ते बरोबर 50,000च्या आतमध्ये बरोबर बसले पाहिजेत. तर तुम्हाला मी इथं एक पेजवर लिहिलेले आहे, तुम्हाला याचा फोटो दाखवतो. तर विप्रोचे आपण 7 आणि मथुर फायनान्सचे 3, एशियन पेंटचे 2, पिडिलाइटचे 3, रिलॅक्सोचे 5 आणि HUL म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हरचे 3, HDFC बँकचे 4, सुमितोमो केमिकलचे 10 आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीचे 10. तर अशा पद्धतीने आपण घेतलेलं आहे आणि याची जी अप्रॉक्सिमेटली जी व्हॅल्यू आहे ते आहे 49,920च्या जवळपास. याची जे आहे आपल्याला इथं व्हॅल्यू दिसून येते, जवळपास 50,000 चा पोर्टफोलिओ आपला क्रिएट झालेला आहे. आणि हे जे प्राईज आहे हे मी सकाळी जेव्हा मार्केट उघडलं होतं 9:30-10ला तेव्हाची मी याची प्राईस नोट केलेली आहे. आणि आत्ताच्या काळात प्राईस थोडीशी कमी जास्त होऊ शकते, कारण की मी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ बनवलेला आहे 14 जानेवारीला. अपलोड 15-16 तारखेला हा व्हिडिओ होईल. तर तुमच्या जेव्हा जे प्राईस आहे त्याच्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर या व्हिडिओत एवढंच. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा. आणखीन तुम्हाला कशाबद्दल कोणत्या कंपनीचा ॲनालिसिस द्यायचं आहे ते कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवर मराठीमध्ये फायनान्स रिलेटेड व्हिडिओ येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.